Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is fifth lecture about chapter number 6, standard 9, mathematics part 1. So we are working on the chapter financial planning, and many things now we have done, but at the end, in the last lecture, we were discussing what is income tax related terms. काय terms आहेत बघा, and SAC. These are the terms that we have discussed. And SAC. Right? SAC. He is the person who pays income tax. बघा, any person liable to pay income tax. ज्याला income tax pay करावा लागतो according to income tax rules. He is SAC. लक्षात घ्या. इन्कम टॅक्स कोणी कोणी पे करायचा ह्याचे इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये रूल्स आहेत. जो इन्कम टॅक्स ॲक्ट 1961 साली तयार केला गेला आणि 1962 सालापासून इम्प्लिमेंट केला गेला, त्याच्यामधले जे रूल्स आहेत त्या रूल्सनुसार ज्याला इन्कम टॅक्स पे करावा लागतो त्याला आपण SAC म्हणतो. दुसरा कन्सेप्ट होता फायनान्शियल इयर. फायनान्शियल इयर इयर्स वेगवेगळ्या टाईपचे असतात. गेल्या लेक्चरमध्ये मी सांगितलं, कॅलेंडर इयर हे 1 जानेवारी ते 31 डिसेंबर. अकॅडमिक इयर शिक्षण संदर्भामध्ये शैक्षणिक वर्ष ते काय असतं, 1 जून ते 31 मे. लक्षात घ्या. पण फायनान्शियल इयर जे आहे ते असतं कुठल्याही वर्षाच्या 1 एप्रिलपासून पुढच्या वर्षाच्या 31 मार्चपर्यंत. म्हणजे आता हे जे आत्ता चालू आहे फायनान्शियल इयर ते कोणतं आहे, तर 1 एप्रिल 23 ते 23 म्हणजे 2023 ते 31 मार्च 24. 31 मार्च 24 हे फायनान्शियल इयर आहे आत्ताचं. आणि त्याच्यानंतर मग असेसमेंट इयर. या 3 कन्सेप्ट्स आपल्याला चांगल्या माहिती पाहिजेत. असेसमेंट इयर म्हणजे काय, तर एक फायनान्शियल इयर संपल्यानंतर लगेच जे फायनान्शियल इयर सुरू होतं ते आधीच्या फायनान्शियल इयरचं असेसमेंट इयर आहे. म्हणजे आता 1 एप्रिल ते 23 ते 31 मार्च 24 हे जे काही फायनान्शियल इयर आहे याच्यामध्ये जो इन्कम टॅक्स पे करणार आहे, म्हणजे जो SAC आहे, त्याची जी काही इन्कम आहे त्यावर जो टॅक्स त्याला भरायचा आहे तो कधी भरणार, तो 31 मार्च 24 नंतर. म्हणजेच 1 एप्रिल 24 ते 31 मार्च 25 हे त्याचं झालं असेसमेंट इयर. इथे त्यांनी दिलं आहे फायनान्शियल इयर काय आणि असेसमेंट इयर काय. जर फायनान्शियल इयर 16-17 असेल तर असेसमेंट इयर 17-18 इमिजिएटली फॉलोईंग. बघा त्यांनी डेफिनेशन पण दिली आहे, द फायनान्शियल इयर इमिजिएटली फॉलोईंग द पर्टिक्युलर फायनान्शियल इयर. म्हणजे हे जे फायनान्शियल इयर आहे, आता बघा, समजा तुम्ही 1 एप्रिल 2022 म्हणजे आणि 31 मार्च 2023 हे जे फायनान्शियल इयर संपलं त्याचं असेसमेंट इयर काय होणार, 2023 म्हणजेच 1 एप्रिल 2023 टू 31 मार्च 2024 हे याचं फायनान्शियल इयर झालं. त्याचं असेसमेंट इयर हे झालं इमिजिएटली फॉलोईंग दॅट. म्हणजे थोडक्यात ह्याचा अर्थ असा की या वर्षभरामध्ये या फायनान्शियल इयरमध्ये त्या इंडिव्हिज्युअलची जी काही इन्कम असेल त्याच्यावर टॅक्स किती भरायचा, त्या इन्कमचं असेसमेंट होणार, किती तुम्हाला टॅक्स भरायचा आहे, ते जे काही इन्कम टॅक्सचे रूल्स आहेत त्याप्रमाणे जो काही टॅक्स तुम्हाला पे करायचा आहे तो या असेसमेंट इयरमध्ये. मग असेसमेंट इयर कोणतं, फायनान्शियल इयर कोणतं आणि SAC म्हणजे काय, या 3 टर्म्स आपण गेल्या लेक्चरमध्ये बघितल्या. आय होप यू अंडरस्टूड दॅट. इफ नॉट, आय हॅव अगेन एक्सप्लेन्ड दिस हियर. तेव्हा ह्या नीट आयडियाज समजावून घ्या. आणि हे सर्व कोणी करायचं आहे, तर जो SAC आहे त्याला तेवढा इन्कम टॅक्स पे करावा लागणार. मग
तुम्हाला हे माहिती पाहिजे की ॲसेसी म्हणजे कोण. तर आपण म्हटलं एनी पर्सन लायबल टू पे इन्कम टॅक्स अकॉर्डिंग टू इन्कम टॅक्स ॲक्ट इज टर्म्ड ॲज ॲसेसी. मग आता फायनान्शियल इयर म्हणजे काय आणि ॲसेसमेंट इयर म्हणजे काय, या दोन्ही गोष्टी आपण बघितल्या. आता त्याच्या पुढे बघा की तुम्हाला हे माहिती पाहिजे की कुठलाही जो इन्कम टॅक्स पेयर आहे, जो ॲसेसी आहे असं आपण म्हणणार, त्याला एक कार्ड मिळतं, पॅन कार्ड म्हणतात त्याला. पॅन कार्ड. पॅन कार्डचा अर्थ काय, परमनंट अकाउंट नंबर. व्हॉट इज फुल फॉर्म ऑफ पॅन? दिस इज कॉल्ड पॅन कार्ड. आता बघा, तुम्ही कुठल्याही आर्थिक व्यवहार ज्यावेळी केले जातात वेगवेगळ्या ठिकाणी, त्यावेळी नेहमी तुमच्याकडे 2 कार्ड्स मागतात, पॅन कार्ड आणि आधार कार्ड. तर हे पॅन कार्ड हे फायनान्शियल मॅटरसाठी आहे, राईट. ऑन अप्लाइंग फॉर इट एव्हरी टॅक्स पेयर गेट्स अ युनिक 10 डिजिट अल्फा न्यूमरिक नंबर फ्रॉम द इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. जर तुम्ही अप्लाय केलं की मला पॅन कार्ड पाहिजे, कुणाकडे अप्लाय करायचं हे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे, तर ते तुम्हाला एक कार्ड इश्यू करतात. त्याच्यामध्ये 10 काय म्हणता येईल तुम्हाला, 10 डिजिट अल्फा न्यूमरिक नंबर मिळतो. 10 आकडे असतात त्याच्यावर, फ्रॉम द इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. जर तुम्ही अप्लाय केलं की आम्हाला पॅन कार्ड हवं आहे, तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट तुम्हाला एक कार्ड इश्यू करतं. त्या कार्डलाच काय म्हणतात, पॅन कार्ड. ते पॅन कार्ड जे आहे त्या सर्व व्यवहारांमध्ये त्या पॅन कार्डचा तुम्हाला वापर करावा लागतो. सर्व आर्थिक व्यवहार जे असतात त्या सर्व आर्थिक व्यवहारांमध्ये ह्या पॅन कार्डचा प्रचंड वापर होत असतो. त्यामुळे हे कसं असतं, त्या पॅन कार्डवर एक नंबर असतो, तो किती 10 डिजिट असतो आणि तो अल्फा न्यूमरिक असतो. अल्फा न्यूमरिक या शब्दाचा अर्थ काय, अल्फाबेट्स पण असतात आणि नंबर्स पण असतात त्याच्यावर. त्यामुळे एवढंच तुम्हाला त्याच्यामधलं माहिती आहे. यूज ऑफ द पॅन, इट इज बाइंडिंग टू राईट अवर पॅन ऑन द चलन यूज्ड फॉर पेईंग अवर इन्कम टॅक्स टू द IT डिपार्टमेंट. तुम्ही IT डिपार्टमेंटला इन्कम टॅक्स पे करता ना, कधी पे करता, असेसमेंट इयरमध्ये. गेल्या फायनान्शियल इयरमध्ये जे काही आपले आर्थिक व्यवहार झाले त्याच्यामधून तुमची इन्कम किती, तुमचे आणि काय रूल्स आहेत इन्कम टॅक्सचे, ते रूल्स वापरून तुम्हाला टॅक्स पे करावा लागतो. कुणाला पे करावा लागतो, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला. त्यांना, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला तो तुम्ही ज्यावेळी पे करता त्यावेळी हा पॅन कार्ड नंबर तुम्हाला लिहावा लागतो. लक्षात घ्या, पॅन कार्ड नंबर तुम्हाला तो लिहावा लागणार. ठीक आहे. तर मुद्दा काय आहे की दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, राईट. IT or our income tax returns and other official correspondence जो काही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटबद्दल बरोबर करावा लागतो, त्याच्यामध्ये ह्या पॅन कार्डचा वापर केला जातो. किंबहुना कुठल्याही ठिकाणी, अनेक ठिकाणी, नॉट ओन्ली इन पेईंग इन्कम, पॅन कार्ड हे एक ऑथेंटिक, म्हणजे तुम्ही टॅक्स पेयर आहात, म्हणजे तुम्ही आधी इंडियन आहात, कारण हा इन्कम टॅक्स कोणासाठी आहे, इंडियन पीपलसाठी. सो ह्या सर्व गोष्टी त्याच्यामधून साध्य होतात. तुम्ही एखाद्या शहरामध्ये एखाद्या लॉजमध्ये जर राहायला गेलात तर ते तुम्हाला पॅन कार्ड नंबर विचारतात, तो युनिक असतो. आणि पॅन कार्ड नंबर तुमच्याकडे आहे याचा अर्थ तुम्ही इंडियन आहात असा होतो. अनेक फायदे आहेत पॅन कार्डचे. सो पॅन कार्ड हे असलंच पाहिजे आपल्याकडे. ठीक आहे. आता कॉम्प्युटेशन ऑफ इन्कम टॅक्स, आपल्याला हे आता महत्त्वाचं शिकायचं आहे की हाऊ टू कॉम्प्यूट इन्कम टॅक्स. सो दिस इज ऑल अबाउट पॅन कार्ड. हा किती डिजिट असतो, 10 डिजिट, 10 डिजिट अल्फा न्यूमरिक नंबर, 10 डिजिट अल्फा न्यूमरिक असा हा नंबर असतो आणि त्याचा प्रचंड वापर आपल्याला करावा लागतो. बेसिकली एनी करस्पॉन्डन्स दॅट वी आर डुईंग विथ इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, यू हॅव टू हॅव दिस पॅन कार्ड नंबर विथ यू. यू हॅव टू मेन्शन दिस. ठीक आहे. मग आता पुढचा मुद्दा काय आहे आपल्याला बघायचं आहे की हाऊ टू, हे सर्व ठीक आहे, इन्कम टॅक्स मला पे करावा लागतो, मग ॲसेसी म्हणजे काय, फायनान्शियल इयर म्हणजे काय, असेसमेंट इयर म्हणजे काय, पॅन कार्ड म्हणजे काय, हे सर्व झालं. पण मेन इश्यू काय आहे की इन्कम टॅक्सचं कॉम्प्युटेशन कसं करायचं. मला किती इन्कम टॅक्स भरायचा आहे किंवा टॅक्स पेयरला किती टॅक्स पे करायचा आहे
इन्कम टॅक्स हे मी कसं कॅल्क्युलेट करायचं? तर बघा, अन इन्कम टॅक्स इज अ टॅक्स लेव्हिड ऑन इन्कम. इन्कम टॅक्स हा तुमच्या इन्कमवर आकारला जातो. इट इज नेसेसरी टू नो अबाउट द डिफरंट सोर्सेस ऑफ इन्कम. इन्कमचे वेगवेगळे सोर्सेस काय आहेत हे तुम्हाला बघावं लागेल. डिफरंट सोर्सेस ऑफ इन्कम. देर आर 5 मेन हेड्स ऑफ इन्कम. बघा त्यांनी दिलेलं आहे, आपण ते इथे पुन्हा लिहिण्यात काही पॉईंट नाही आहे. 5 हेड्स काय आहेत बघा. इन्कम फ्रॉम सॅलरी. तुम्ही एखाद्या ठिकाणी नोकरी करत असता, प्राध्यापक असता किंवा बँकेत नोकरी करता किंवा LIC ऑफिसमध्ये नोकरी करता, STमध्ये नोकरी करता, व्हेरियस प्लेसेस प्राध्यापक असू शकता तुम्ही, बरोबर ना? मग ह्या सर्व ठिकाणी तुम्हाला गव्हर्नमेंट एक सॅलरी देत असतं. म्हणून त्या सॅलरीमुळे होणारं माझं इन्कम, समजा मला 50,000 सॅलरी आहे, तर 12 महिन्यांची सॅलरी घेतली तर मला 6 लाख रुपये माझं इन्कम आहे थ्रू सॅलरी. दुसरं काय, इन्कम फ्रॉम हाऊस ऑर प्रॉपर्टी. माझी काही प्रॉपर्टी आहे, ती मी भाड्याने दिलेली आहे. घर आहे माझं, ते भाड्याने दिलेलं आहे, ते भाडं मला मिळणार, मग ते सुद्धा इन्कम आहे माझं फ्रॉम हाऊस ऑर प्रॉपर्टी. शेत, माझी जमीन आहे, बरोबर ना, त्याच्यातून मला काही उत्पन्न मिळत असतं. त्याच्यानंतर इन्कम फ्रॉम बिझनेस ऑर प्रोफेशन. बिझनेस माझा जर असेल तर त्या बिझनेसमधून मला इन्कम मिळतं. इन्कम फ्रॉम कॅपिटल गेन, भांडवल माझ्याकडे जे असेल ते सुद्धा इन्कम आहे. आणि इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. आणखी काय, तुम्ही टीचर असाल तर शिकवण्या करत असाल, बरोबर ना, मग त्याच्यामधून मला इन्कम मिळतं. किंवा तुम्ही जरी LICमध्ये किंवा एखाद्या प्राध्यापकाची जरी नोकरी असेल तरी तुम्ही कदाचित असं असू शकेल की एखादी रिक्षा मी विकत घेतलेली आहे आणि ती भाड्याने एखाद्या माणसाला चालवायला दिलेली आहे आणि त्याला मी असं सांगितलं आहे की दिवसातून तू मला 500 रुपये आणून द्यायचे, बाकी सर्व पैसे तुझे. माझं काहीतरी माझं असेल, मग त्याच्यातून रिक्षाच्या त्या सर्व गोष्टी ज्या होणार आहेत त्याच्यामधून मला काहीतरी इन्कम असेल. काही मी करत असू शकतो ना. समजा मी प्राध्यापक आहे परंतु मला भिक्षुकी चांगली येते, मी भिक्षुकी करत असेल त्याच्यामधून मला उत्पन्न मिळेल. मी ट्युशन्स घेत असेल त्याच्यामधून उत्पन्न मिळेल. मी एखादा संध्याकाळी माझं एखादं दुकान असू शकतं, बिझनेस मी करू शकतो. कॉलेजच्या वेळा संपल्यानंतर किंवा कॉलेज सुरू होण्यापूर्वी, कॉलेज संपल्यानंतर म्हणजे कॉलेजचं काम व्यवस्थित करूनसुद्धा जो वेळ उरतो त्या वेळामध्ये मी दुकानामध्ये बसत असेल, दुकानातून मला उत्पन्न मिळत असेल किंवा अदर सोर्सेस असू शकतात. ह्या सर्वांतून मला इन्कम होत असतं. इम्पॉर्टंट कन्सिडरेशन्स फॉर कॉम्प्युटिंग द इन्कम टॅक्स पेएबल बाय अ सॅलरीड एम्प्लॉई. बघा, सॅलरीड एम्प्लॉई जो असतो, सॅलरीड एम्प्लॉई या शब्दाचा अर्थ काय, ज्याला सॅलरी आहे. आता शेतकऱ्याला काय सॅलरी नसते. एखादा शॉपकीपर असेल, दुकानदार असेल तर त्याला सॅलरी नसते, बरोबर ना. सॅलरीड एखाद्याचं हॉटेल तो चालवत असेल तर त्याला काही सॅलरी नाही ना मिळत. त्यातल्या कर्मचाऱ्यांना तो माणूस सॅलरी देतो, पण हॉटेल मालकाला काय सॅलरी मिळते, काहीच नाही मिळत, बरोबर ना. म्हणजे सॅलरीड इन्कम आणि नॉट सॅलरीड असे 2 कप्पे तुम्हाला करावे लागतील. टोटल ॲन्युअल इन्कम, ग्रॉस टोटल इन्कम इज टेकन इन टू अकाउंट फॉर कॅल्क्युलेटिंग द टॅक्स पेएबल. काय विचारात घेतलं जातं, ग्रॉस टोटल इन्कम. ग्रॉस टोटल इन्कम हे सॅलरीड पर्सनसाठी चाललं आहे ना काम. सॅलरीड पर्सन्स, सॅलरीड पर्सन्स म्हणजे ज्यांना गव्हर्नमेंटकडून पगार मिळतो, सॅलरीड पर्सन्स, ठीक आहे. मग टोटल ॲन्युअल इन्कम, ग्रॉस टोटल इन्कम इज टेकन इन टू अकाउंट फॉर कॅल्क्युलेटिंग द टॅक्स पेएबल. ग्रॉस टोटल इन्कम जे त्याचं असेल याच्यावर टॅक्स आकारला जातो. ग्रॉस टोटल इन्कम ॲन्युअल, वर्षभरामध्ये त्याला किती पगार मिळतो त्याला ग्रॉस टोटल इन्कम असं आपण म्हणणार. ग्रॉस म्हणजे एकंदरीत, टोटल इन्कम, त्याच्यावर मग टॅक्स आकारला जातो. दिस इज टॅक्सेबल इन्कम. बघा, इज टेकन इन टू अकाउंट फॉर कॅल्क्युलेटिंग द टॅक्स पेएबल. According to the sections 80C, 80D, 80G, etc. of the income tax, some deductions can be availed from the total annual income. The amount remaining after these deductions are made is called as the taxable income. आणि इन्कम टॅक्स हा टॅक्सेबल इन्कमवर काढला जातो. मग इन्कम टॅक्सचे जे रूल्स आहेत त्याच्यामध्ये काय केलं जातं बघा.
प्रथम ते ग्रॉस टोटल इन्कम ॲन्युअल इन्कम विचारात घेणार. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचा पगार ए हा समजा माणूस आहे, त्याचा महिन्याचा पगार 2 लाख रुपये आहे समजा. 2 लाख रुपये ही सॅलरी आहे त्याची. म्हणजे त्याचा ग्रॉस इन्कम एवढा आहे समजा, ग्रॉस टोटल इन्कम महिन्याचं 2 लाख. म्हणजे इयरली इन्कम काय होणार? ॲन्युअल इन्कम हे होणार 24 लाख. आता ह्या 24 लाखांमधून इथे म्हटलंय बघा, अकॉर्डिंग टू द सेक्शन्स 80C. हे काही तुम्ही सेक्शन्स पाठ वगैरे करायला नको. 80C, 80D, 80G etc. of the Income Tax Act, some deductions can be availed from the total annual income. हे जे रूल्स आहेत, 80C आहे, 80D आहे, 80G आहे, त्याच्यामधून या टोटल ॲन्युअल इन्कममधून काही रक्कम कमी केली जाते, डिडक्शन्स केली जातात. आणि ते डिडक्शन करून झाल्यानंतर समजा ती डिडक्शन्स, समजा आपण नियम वापरून वगैरे करत नाही आहे, तुम्हाला विषय समजण्यासाठी, समजा ती 80C नंतर काय म्हटलं आहे त्यांनी, 80D, 80G, CDG, 80D आणि 80G ह्याच्यामधून जी काही अवेलेबल डिडक्शन्स आहेत ती समजा 6 लाख झाली. तर 24 वजा 6 म्हणजे 18 लाख रुपये ही जी अमाऊंट आहे याच्यावर टॅक्स कॅल्क्युलेट केला जाईल. म्हणजे काय लक्षात घ्या तुम्ही, एखाद्या माणसाचं ग्रॉस टोटल इन्कम ॲन्युअल काय आहे, म्हणजे त्या वर्षभरामध्ये त्याची एकूण कमाई किती आहे त्याचा विचार केला जातो. त्याच्यावर आपण टॅक्स कॅल्क्युलेट करणार. पण तो करण्यासाठी प्रथम आधी काय करावं लागतं, 80C, 80D, 80G हे जे काही सेक्शन्स आहेत इन्कम टॅक्स ॲक्टचे, त्याच्यामधून काही डिडक्शन्स आहेत. ती काय डिडक्शन्स करायची याला नियम आहेत. मग त्या नियमांप्रमाणे हे डिडक्शन्स होऊन समजा हे 18 लाख रुपये उरले, तर त्याच्यावर ह्याला म्हणतात टॅक्सेबल इन्कम, राईट. दिस इज कॉल्ड टॅक्सेबल इन्कम. द अमाऊंट रिमेनिंग, बघा, अमाऊंट रिमेनिंग आफ्टर दीज डिडक्शन्स आर मेड इज कॉल्ड टॅक्सेबल इन्कम. म्हणजे हे 18 लाख हे त्याचं टॅक्सेबल इन्कम झालं. इन्कम टॅक्सचा कशावर कॅल्क्युलेट केला जातो, टोटल ॲन्युअल इन्कमवर नाही. त्याच्यामधून ही डिडक्शन्स झाली की जे 18 लाख रुपये आता या उदाहरणामध्ये जे उरले त्याच्यावर आपण टॅक्स आकारणार. सो दिस इज टॅक्सेबल इन्कम. दिस इज टॅक्सेबल इन्कम. एव्हरी इयर, बघा आपण म्हटलं ना फायनान्शियल इयर आणि त्याच्या पुढच्या वर्षी असेसमेंट इयर, तर ते जे इन्कम टॅक्सचे रूल्स आहेत ते नेहमी बदलत असतात. असे काही कॉमन वर्षानुवर्ष तेच रूल्स नाहीत. एव्हरी इयर द रूल्स ऑफ कॉम्प्युटिंग इन्कम टॅक्स आर चेंज. कोण चेंज करतं? गव्हर्नमेंट. कधी चेंज करतं? ज्यावेळी इन्कम म्हणजे ज्यावेळी बजेट मांडलं जातं सरकारचं, त्यावेळी अर्थमंत्री ज्यावेळी बजेट मांडतात त्यावेळी हे रूल्स ते सांगत असतात, बदलले की नाही बदलले, वॉट एव्हर. मग त्याचा सर्व अभ्यास आपल्याला करावा लागतो की व्हॉट आर द न्यू रूल्स आणि अकॉर्डिंगली युअर टॅक्स विल बी कॅल्क्युलेटेड. ओके, सो एव्हरी इयर द रूल्स ऑफ कॉम्प्युटिंग इन्कम टॅक्स आर चेंज. प्रत्येक वर्षी हे रूल बदलतात. हेन्स इट इज इम्पॉर्टंट टू नो द लेटेस्ट रूल्स वेन ॲक्च्युअली कॅल्क्युलेटिंग द टॅक्स पेएबल. मग आता हे सर्व आपण करणार का? आपण करू शकतो का? कदाचित नाही. लक्षात घ्या, तुमची तशी बॅकग्राऊंड असेल, तुम्ही स्वतः CA असाल, हे सर्व रूल्स तुम्हाला तोंडपाठ असू शकतात किंवा तुमचा त्याचा अभ्यास असू शकतो. सामान्य माणसाचा अभ्यास नसतो या गोष्टींचा. म्हणून मग इन्कम टॅक्स कन्सल्टंट असतात. त्यांना तुमचा सर्व डेटा दिल्यानंतर ते तुमच्या योग्य ती फी तुमच्याकडून घेऊन तुमचा इन्कम टॅक्स किती भरायचा आहे हे तुम्हाला सांगतात. ते सर्व भरून पण तुम्हाला देतात, कारण त्यांचं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटबरोबर कॉन्टॅक्ट्स असतात. दे आर ॲफिलिएटेड टू इन्कम टॅक्स डिपार्टमेंट अँड सो दे डू युअर वर्क. पण मुद्दा काय आहे, तुम्हाला काय कळलं या सर्व डिस्कशनमधून, तर एक आधी ग्रॉस टोटल ॲन्युअल इन्कम ह्याचा विचार केला जाणार. वर्षभरामध्ये माझी एकूण कमाई काय आहे, आणि हे सर्व पारदर्शकपणे काम करावं लागतं. काही माझी कमाई लपवून चालत नाही. ती जर नंतर लक्षात आली तर तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट विल आस्क टू पे यू अ फाईन, राईट. सो आपण हे सर्व पारदर्शकपणे काम करायचं. भारताचे सुजाण नागरिक असल्यामुळे आपणाला ह्याच्यात कुठेही दडवादडवी न करता आपली एकूण इन्कम काय आहे
वर्षभरामध्ये मी किती पैसे मिळवले, त्याला काय म्हणायचं, ग्रॉस टोटल ॲन्युअल इन्कम. आता त्याच्यावर काय होणार, हे जे 80C 80D 80G वगैरे रूल्स आहेत इन्कम टॅक्स ॲक्टचे, त्यानुसार काही डिडक्शन्स सांगितलेली आहेत. ती डिडक्शन्स समजा जी काही अमाऊंट असेल ती आपण टोटल ॲन्युअल ग्रॉस इन्कममधून वजा करायची, आणि आता जी रक्कम आली ती टॅक्सेबल अमाऊंट आहे, त्याच्यावर टॅक्स आकारला जाईल. ओके. मग हे सर्व रूल्स जे आहेत ते आपल्याला माहिती असण्याची काही गरज नाही. वी हॅव सम इन्कम टॅक्स कन्सल्टंट्स अराउंड अस, सो यू कॅन रिफर देम, आणि तुमचा इन्कम टॅक्स तुम्ही किती आहे भरायचा हे समजावून देऊ शकता, कारण प्रत्येक वर्षी ते रूल बदलत असतात. आता समजा नो टॅक्स इज लेव्हिड अप टू सर्टन लिमिट ऑफ टॅक्सेबल इन्कम. आता टॅक्सेबल इन्कम म्हणजे काय हे तुम्हाला कळलं. मग त्याच्यावर ज्यावेळी टॅक्स आकारला जातो त्यावेळी काही सवलती तुम्हाला मिळत असतात. बघा, फार्मर्स इन्कम इथे दिलं आहे ना, मी पुन्हा इथे लिहित नाही. फार्मर्स इन्कम फ्रॉम ॲग्रिकल्चरल प्रोड्यूस इज एक्झम्प्ट फ्रॉम टॅक्सेशन. शेतीतून जे उत्पन्न येतं त्याच्यावर टॅक्स नसतो. अंडर सेक्शन 80G ऑफ IT ॲक्ट, IT म्हणजेच इन्कम टॅक्स ॲक्ट, डोनेशन्स टू द प्राईम मिनिस्टर्स रिलीफ फंड, चीफ मिनिस्टर्स रिलीफ फंड and certain other donations recognized to institutions or organizations are exempt from the taxation. तुम्ही जर देणगी दिली असाल कुणाला, प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड, पंतप्रधान प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड जो आहे, किंवा चीफ मिनिस्टर रिलीफ फंड आहे, काही इन्स्टिट्यूशन्स आहेत, त्यांना जर तुम्ही देणगी स्वरूपात काही रक्कम दिलेली असाल तर ती जी रक्कम असेल ती त्याच्यावर इन्कम टॅक्स आकारला जात नाही, कारण तुम्ही गव्हर्नमेंटसाठीच ते दिलं ना. प्राईम मिनिस्टर्स रिलीफ फंड आहे, चीफ मिनिस्टर रिलीफ फंड आहे, हे गव्हर्नमेंटचे फंड्स आहेत, त्याच्यामध्येच तुम्ही जर पैसे दिलेले असाल तर ती रक्कम ही इन्कम टॅक्स त्याच्यावर आकारला जात नाही. अंडर सेक्शन 80D इन्स्टॉलमेंट्स ऑफ अ प्रीमियम फॉर हेल्थ इन्शुरन्स आर एक्झम्प्ट. तुम्ही जर हेल्थ इन्शुरन्स उतरला असाल तर त्याचे जे प्रीमियम आहे, प्रीमियम म्हणजे दर महिन्याला तुम्ही किती रक्कम भरता, दरवर्षी किती रक्कम भरता, ती सुद्धा इन्कम टॅक्समधून एक्झम्प्ट असते. एक्झम्प्ट असते म्हणजेच त्याच्यावर इन्कम टॅक्स आकारला जात नाही. जनरली द मॅक्झिमम परमिसिबल डिडक्शन्स ऑन व्हेरियस काइंड्स ऑफ सेव्हिंग्ज अंडर सेक्शन 80C 1,50,000 एवढी जी रक्कम आहे त्याच्यावर तुम्हाला डिडक्शन्स म्हणजे 1,50,000 मॅक्झिमम परमिसिबल डिडक्शन, 1,50,000 रुपये तुमचे मॅक्झिमम डिडक्ट केले जातात, लक्षात घ्या, अंडर 80C. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुम्ही नीट समजावून घेणं फार गरजेचं आहे. आता इथे बघा, डिडक्शन्स फ्रॉम ॲन्युअल इन्कम अकॉर्डिंग टू व्हेरियस रूल्स. हेल्थ इन्शुरन्ससाठी डिडक्शन होतं, लाईफ इन्शुरन्स पॉलिसीवर डिडक्शन होतं, किती तुम्ही उतरवलेली आहात. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट तुम्ही घेतलेली असाल तर इन्कम टॅक्समध्ये डिडक्शन होतं. इन्व्हेस्टमेंट इन द पोस्ट डिपार्टमेंट फॉर 5 years डिडक्शन होतं. सुकन्या समृद्धी स्कीम जी आहे फॉर गर्ल्स ₹1,50,000 ते डिड्यूस केले जातात, आणि मग उरलेल्या रकमेवर तुम्हाला टॅक्स कॅल्क्युलेट केला जातो. जनरल प्रॉव्हिडंट फंड असेल, म्युच्युअल फंड्स असतील, हाऊसिंग लोन, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, देन ट्युशन फीज फॉर 2 children, ह्या सर्व गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. इथे तुम्ही इन्व्हेस्ट केले पाहिजे अमाऊंट, म्हणजे त्याच्यामुळे डिडक्शन होतं, इन्कम टॅक्स कमी होतो आपला. म्हणून वेगवेगळ्या योजना ज्या असतात गव्हर्नमेंटच्या, इन्शुरन्स पॉलिसीज आपण उतरवलेल्या असतील, पोस्टामध्ये पैसे गुंतवलेले असतील, हाऊसिंग लोन तुम्ही घेतलेलं असाल, तर ह्या सर्वांमुळे तुमचा इन्कम टॅक्स कमी होऊ शकतो. म्हणून ही गुंतवणूक फार महत्त्वाची आहे. सो आय थिंक यू हॅव अंडरस्टूड व्हॉट इज आय हॅव डिस्कस्ड इन दिस लेक्चर. आय विल अगेन से पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. काय काय मी डिस्कस केलं आहे या लेक्चरमध्ये, लिहिलेलं आहे फार कमी, बट मेनी थिंग्स आय हॅव डिस्कस्ड. सो पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. So I hope you understood all these things. At the end, I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.